नमस्कार सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्कूल ऍप म्हणजेच ओफा वरती आपल्या शिक्षकांना कशा पद्धतीने आपण जॉईन करणार आहोत आणि आपले विद्यार्थी कशा पद्धतीने इथे अपलोड करायचे त्याच्या माध्यमातून असतील किंवा वैयक्तिक, तर ते आपण इथे संगणकावरती बघणार आहोत. साठी चला जाऊया. आपण सर्वप्रथम जाणार आहोत आपण क्रोम ब्राउझरला गेल्यानंतर इथे आपल्याला टाकायची hm.vschool.india.com आणि याला इंटर करायचंय. इंटर केलं असता आपल्या नजरेसमोर जो इथे मुख्याध्यापकाने त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर ओटीपी येईल, तो ओटीपी इथे आपल्याला सबमिट करायचा आहे. तर मुख्याध्यापक बंधू आणि भगिनींनो, आपल्याला अशा पद्धतीने वेलकम आलेलं आहे आणि इथे आपल्या शाळेचं नाव, त्याचबरोबर आपला जिल्हा, तालुका आणि शाळेचा युडायस कोड नंबर आपल्याला इथे. त्यानंतर या वेलकम मध्ये सुस्वागतम आणि इथे आपल्याला डिजिटल शाळा व्यवस्थापन समिती, इथे आपल्याला काही काम करायचं. काम आपल्याला कुठे करायचंय, तर ते काम करायचंय आपल्याला अध्ययन स्तर निश्चिती. कुठे काम करायचं आपल्याला, अध्ययन स्तर. इथे तुमच्या शाळेची विद्यार्थ्याची अध्ययन स्तर निश्चिती मोबाईल वरूनच सोप्या पद्धतीने करण्यासाठी प्राथमिक कृती करायच्या आहे. मोबाईल वरून सुद्धा आपल्याला करता येते आणि आपण आता जो व्हिडिओ बघत आहोत तो इथे आपल्याला माहिती भरायची. याला क्लिक केलं असता आपण इथे आलेलो आहे. मुख्याध्यापकांनी काय करायची, विद्यार्थ्याची नावे इथे अपलोड करते. अध्ययन स्तराची माहिती मोबाईल वरून भरणार आहेत त्यांची माहिती मुख्याध्यापक इथे देतील. म्हणजे ज्या शिक्षकांना आपण माहिती भरण्यास सांगणार आहोत त्यांची नावं आपल्याला इथे जोडायची. त्या शिक्षकांना स्कूल मोबाईल ऍप मध्ये अध्ययन स्तर निश्चितीचा पर्याय सुरू होईल व ते विद्यार्थी न्याय नोंदणी करू शकतात. ज्यांची नावं आपण इथे शिक्षकांची नावं इथे देणार आहोत तेच शिक्षक हे विद्यार्थ्यांच्या नोंदी. शिक्षक इत्तानिहाय अध्ययन स्तराची माहिती अपलोड करतील. प्रत्येक महिन्यातून एकदा किंवा आदेशानुसार ती माहिती आपल्याला इथे अपलोड करायची आहे. आता हे आपण FLN होम इथे आलेलो. विद्यार्थी माहिती अपलोड करा. इथे काय करायचंय, विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला कशा पद्धतीने अपलोड करायची, शिक्षक माहिती अपलोड इथे करायची. महत्वाचं, विद्यार्थी माहिती अपलोड करा. विद्यार्थी माहिती अपलोड करा इथे आपल्याला सुरुवातीला काम करायचं आहे. नंतर असणारे आपला तो भाग म्हणजेच शिक्षक माहिती अपलोड. चला तर आपण इथे क्लिक करलंय. याला क्लिक केलं असता आपल्याला इथे 6 सूचना दिलेल्या आहेत. आता इथे आपण या टॅब मध्ये आलो आहोत. अपलोड स्टुडंट लिस्ट, विद्यार्थ्यांची यादी आपल्याला इथे अपलोड करायची. आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या नावाच्या यादी निहाय वेगवेगळी फाईल तयार करून ठेवायची. सर्व अंक शब्द इंग्रजीमध्ये असले तर इथे नमुना फाईल येथून अपलोड करा सांगितलं. कुठून अपलोड करा सांगितलेलं आहे, नमुना फाईल आपल्याला इथून अपलोड करायची. ती कशा पद्धतीने ते आपण बघणारच आहोत. नमुना फाईल वरील बटन क्लिक करून डाउनलोड करा. प्रत्येक कित्तेची अशी स्वतंत्र फाईल तयार. विद्यार्थ्यांची माहिती याच नमुन्यानुसार असली तरच माहिती फाईल अपलोड होते. हा जो नमुना दिलेला आहे याच नमुन्यात जर का ती या एक्सेल मधील त्या नमुन्यातच असेल तरच ती फाईल अपलोड होते. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल किंवा स्थानाचा बदल करायचा नाही. उदाहरण दाखल आपण 25 विद्यार्थ्यांची माहिती जर घेतली, एक्सेल आपण त्याला अपलोड केली आणि तिथे जर का आपले 23 किंवा 24 विद्यार्थी दिसत असतील, 2 किंवा 1 विद्यार्थी दिसत नसेल, त्यांच्या कुठल्या तरी माहितीमध्ये काय झालेलं असेल, चूक झालेली असेल, सरळ आयडी मध्ये चूक असेल, कुठेतरी चूक असेल, ती आपल्याला दुरुस्त करावी लागणार आहे. तर इत्तेतील विद्यार्थी संख्या अपलोड झालेली संख्या तपासून पाहायची. तुम्ही केवळ एकदाच करायचे, त्यानंतर मोबाईलवरून अध्ययन स्तर निश्चिती करता येईल. म्हणून आपण नमुना फाईल इथून डाउनलोड करा याला क्लिक केलेलं आहे आणि ती फाईल इथे आपली आता काय झालेली, डाउनलोड झालेली. आणि या फाईल लोकेशनला आपण इथे या फोल्डरला क्लिक करतोय म्हणजे जेणेकरून ती फाईल जिथे डाउनलोड झाली तिथे आपण अशा पद्धतीने ही फाईल आपली असणार आहे. आणि ही फाईल डाउनलोड झाल्यानंतर जेव्हा आपण विद्यार्थ्यांची माहिती भरणार असू तेव्हा सर्वात प्रथम आपल्याला काम करावं लागणार आहे इनेबल एडिटिंग. याला आपल्याला काय करावं लागणार आहे, टच करावं लागणार आहे. याला जेव्हा आपण टच करू, इनेबल एडिटिंगला क्लिक केलं असता ही फाईल आपल्याला वापरण्यासाठी किंवा याच्यामध्ये माहिती भरण्यासाठी आता ही आपल्याला ओके झालेली आहे. आपण इथून ती माहिती आपली भरणार आहोत. इथे विद्यार्थ्याचा सिरियल नंबरच असेल, त्याचा युडायस कोड इथे आपल्याला प्रविष्ट करायचा आहे. थोडी जागा आपल्याला कमी पडत असेल तिथे आपण त्याला ऍडजस्ट करून वाढवून घेऊ शकतोय. इथे विद्यार्थ्याचं लास्ट नेम, फर्स्ट नेम, मिडल नेम, इथे विद्यार्थ्याचा आपल्याला टाकायचा तो सरळ आयडी. त्यानंतर जेंडर, मीडियम. आता जेंडरला जर आपण क्लिक केलं इथे आपल्याला सर्व टाईप करून भरायचंय. इथे जेंडरला क्लिक केल्यानंतर आपण मेल किंवा फिमेल असं इथे आपल्याला, कारण की याच्या बाजूला जो एरो दिलेला आहे दिसतोय एरो, या एरोला आपल्याला इथे काय करायचंय, टच करायचंय. या एरोला टच केलं असता नजरेसमोर काय ते मेल फिमेल ऑदर जो असेल तो आपल्याला इथे फक्त सिलेक्ट कर. मीडियमला सुद्धा तसंच, मीडियमला आपण मराठी मीडियम असेल तर मराठी घेतलं असेल आपण. क्लास जो आपला क्लास असेल चूज करणार आहोत. इथे फक्त आपल्याला या त्रिकोणाला क्लिक करून सिलेक्ट करायचं आहे जे योग्य असेल ते. अशा पद्धतीने ही फाईल अपलोड म्हणजे करण्याच्या आधी आपल्याला पूर्ण विद्यार्थ्यांची माहिती इथे भरायची. चला तर जाऊया आपण आपल्या भागाकडे. आपण आता ही भरल्यानंतर काय करणार आहोत
ही माहिती आपण पूर्ण भरल्यानंतर तर आपण जाणार आहोत खाली इथे दिलेलं आपल्याला माध्यम. माध्यम आपलं चूज करतोय मी मराठी माध्यम. आता घेतोय मी सपोज 5वी. चूज फाईल. इथे आपल्याला फाईल निवडायची की ती फाईल कुठे चूज करू. चूज फाईलला क्लिक केल्यानंतर आपल्याला ती फाईल आपल्या लॅपटॉपला डेस्कटॉपला कुठे आहे ते आपल्याला सर्वात प्रथम शोधावं लागणार आहे आणि नंतर त्याला ओपन म्हणायचं आणि आपली कोणती फाईल आलेली आहे ती फाईल इथून त्या अपलोडला आपल्याला टच करायचं. त्याला अपलोडला टच केलं असता ती फाईल काय झालेली असेल अटॅच झालेली असेल सक्सेसफुली डाउनलोड इथे अपलोड झालेली. इथे बघा तुम्हाला दिसते फाईल अपलोड केलेले प्रयत्न. इथे रिफ्रेश करतोय मी. रिफ्रेश करून इथे आपण तिला अपलोडला टाकलेली आहे. अपलोडला टाकल्यानंतर आपली जी आहे ती आलेली ती इथे आलेली आहे बघा. 5th स्टँडर्ड सक्सेस आणि 42 ते 42 विद्यार्थ्यांची नावं इथे आलेली. मी यादी कितीची केलेली आहे 43 विद्यार्थी. अपलोड किती झालेले आहेत सक्सेसफुली अपलोड झालेले आहेत फक्त 42. कोणते विद्यार्थी अपलोड झाले ते आपण इथे या डाउनलोडला क्लिक करून आपल्याला इथे डाउनलोड झालेली असणार आहे बघा. इथे ती डाउनलोड झालेली आहे आणि तिला आपण टच करून बघू शकतोय त्या फाईलला की याच्यामध्ये किती मुलं आणि कोणता मुलगा किंवा कोणती मुलगी असेल ते सक्सेसफुली अपलोड झालेली नाही. इथे त्या मुलाचं नाव इथे आपल्याला आलेलं. तो मुलगा अपलोड इथे झालेला नाहीये. त्याला काय कारण आहे सरळ आयडी हॅज सम इरर. बघा इथे त्यांनी दिलेले सरळ आयडी हॅज सम इरर्स. तिथून आपल्या ते लक्षात आलेलं आहे. चला मग या विद्यार्थ्याची माहिती आपल्याला पुन्हा काय करावं लागणार आहे अपलोड करावी लागणार. पुढचा भाग तो म्हणजेच या विद्यार्थ्याला आपल्याला ऍड करावं लागणार. यशस्वी नोंद झालेली अंतिम यादी बघा 5वीचे. आता तो मुलगा मी ऍड केल्यानंतर तो काय झाला नंतर ऍड झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला नमुना फाईल इथून डाउनलोड करून त्यामध्ये आपण माहिती फिलअप केल्यानंतर तिला इथे चूज फाईलमध्ये सिलेक्ट करून तिला अपलोड करायची आहे आणि नंतर आपल्या मुख्याध्यापकांना काम करायचंय की या याच्यावरती कोणते शिक्षक काम करतील यासाठी आपण क्लिक केलंय असाइन टीचर अपलोडरला. ते आल्यानंतर आता विद्यार्थ्यांप्रमाणेच इथे आपल्याला शिक्षकांची माहिती सुद्धा अपलोड करायची आहे. इथे अपलोड कोणाला करायचं आहे शिक्षकांना. 1 नंबर दिलाय शिक्षकांचं नाव. इथे आपल्याला शिक्षकांचं नाव लिहायचं आहे. अजून काही दुसरा क्रमांक जोडायचा असेल तर आपण तो इथे जोडू शकतो या नंबरच्या व्यतिरिक्त, पण तो आपल्याला काही जोडायचा नाहीये. तपासा व पुढे जा याला आपण इथे क्लिक करणार आहोत आणि तुम्हाला देख दाखवतो खाली मी यापूर्वी 3 शिक्षकांना इथे जॉईन केलेलं. आता आपण 4थी शिक्षक इथे काय करत आहोत जोडत आहोत. तपासा व पुढे जा याला क्लिक केलं असता ही माहिती बरोबर असल्याबद्दल मध्यंतराबद्दल माहिती भरता येईल. केवळ या क्रमांकावरूनच त्यांचं लॉगिंग असलेल्या शिक्षकांना ही माहिती भरता येणार आहे. परत तपासलंय आपण बरोबर आहे. आता सबमिटला क्लिक करा. सबमिटला क्लिक केलं असतं बघा इथे 4थे शिक्षक इथे आपले जॉईन झालेले. शिक्षकांना सर्वांचं स्टेटस काय ऍक्टिव्ह म्हणजे सर्व इथे ऍक्टिव्ह आहे. एखाद्याचं आपलं स्टेटस बदलायचं असेल होय किंवा नाही, एखाद्या शिक्षकांना आपल्याला द्यायचं वगैरे झालं असेल किंवा कुठे बाहेर असतील तर त्या स्नोला क्लिक करायचं. या स्नोला क्लिक केलं असता डू यू वॉन्ट टू डिलीट धिस टीचर. यस. त्या शिक्षकांचं काय झालेलं आहे इनऍक्टिव्ह. काय आलेलं आहे इनऍक्टिव्ह आलेलं आहे. म्हणजे हे आता माहिती भरू शकणार नाही पण यांना आपल्याला ऍक्टिव्ह करायचंय म्हणून पुन्हा आपण धिस टीचर यस पुन्हा ते टीचर इथे काय झालेले असतील ऍक्टिव्ह झालेले असतील. आता ऍक्टिव्ह मध्ये ते दिसत आहे. पद्धतीने शिक्षकांना आपण इथे जोडू शकणार. जो आहे ट्रान्सफर टीचर एखाद्या शिक्षकांचे जर ट्रान्सफर झाले असेल आपण काय करणार आहोत ट्रान्सफरला क्लिक करणार. ट्रान्सफर झालेले असेल तर ट्रान्सफरला क्लिक केले. ट्रान्सफर जर झाली तर कोणत्या जिल्हा ब्लॉक स्कूल माहिती भरून आपल्याला सबमिट करावं लागणार आहे. पण इथे अद्याप बदली नसल्यामुळे आपण इथे काही भरणार नाही आहोत. शिक्षक शाळेतनं बदलल्यामुळे अशी माहिती आपल्याला करता येऊ शकते. पुढचा मुद्दा आहे ऍड रिमूव्ह स्टुडंट. जर विद्यार्थी जोडायचे असतील किंवा कमी करायचे असतील तर आपण इथून काय करणार आहोत याला क्लिक केलं असता आपल्या नजरेसमोर आत्ताच आपण जे 43 मुलं बघितले ते 43 मुलांची यादी आपल्या नजरेसमोर दिसेल. 10-10चे टप्पे दिलेले आहेत बघा. 10 पर्यंत आलेले आहेत. 10 नंतर पुढचे 10 घेतले म्हणजे 20, हे झाले 30 आणि हे झाले 40. याच्या पुढे आपल्याला 3 मुलं दिसायला हवेत बरोबर. 3 मुलं आता कुठे असतील ते वरच्या बाजूला आलेले. हा 43वा विद्यार्थी. आता याच्यासाठी आपल्याला जर यांच्यात काही बदल करायचा असेल पेन्सिलला टच करायचं. पेन्सिलला टच केलेलं आहे. या विद्यार्थ्याची माहिती जर का आपल्याला काही बदलवायची असेल तर याला एडिट स्टुडंट म्हणायचंय. केल्यानंतर याची आपल्याला काही माहिती बदलायची असेल तर आपण इथून त्याची माहिती बदलू शकतोय. ती बदलल्यानंतर पुन्हा आपण तो विद्यार्थ्याला एडिट करून देऊ शकतोय. त्याच पद्धतीने आपण विद्यार्थ्याला या डिलीटच्या या बॉक्सला जर का टच केलं तर हा विद्यार्थी आपला इथे काय होणार आहे डिलीट सुद्धा होणार आहे. कशा पद्धतीने बघूया. त्या डिलीट बटनला टच केल्यानंतर डू यू वॉन्ट टू डिलीट धिस यस याला जर आपण यस केलं तर तो विद्यार्थी इथून आपला काय झालेला आहे गेलेला आहे. आपण इथे
नवीन विद्यार्थी जर का आपल्याला जोडायचा असेल तर इथे आपल्याला सुरुवातीला जोडायचंय मीडियम, जोडायचंय आपल्याला क्लास आणि इथे आपल्याला करायचंय सर. तर आपण नुकतंच बघितलं की तो एक विद्यार्थी आपण कमी केलेला आहे किंवा आपल्या एक्सेल फाईल मधून डाउनलोड करताना त्या विद्यार्थ्याची काही माहिती चुकली असेल, असे सुटलेले विद्यार्थी आपल्याला ऍड सिंगल स्टुडंट म्हणजे एक वैयक्तिक विद्यार्थी आपल्याला ऍड करता येऊ शकतोय. कुठून करणार आपण? त्याला ऍड सिंगल स्टुडंट ही टॅब दिलेली आहे. याला आपण टच करायचं, विद्यार्थी आपण इथे जोड. त्याला आपण ऍड केलेलं आहे. तर त्या विद्यार्थ्याचं फर्स्ट नेम आपण काय करणार आहोत? मराठी मीडियम, तो कोणत्या वर्गातील आहे? आपण 5th स्टँडर्ड. जेंडर काय त्याचं? मेल. आणि त्या विद्यार्थ्याचं नाव आपण इथे टाकणार आहोत. त्याच्या मिडल नेम, वडिलांचं नाव इथे आपण घेतलेलं आहे आणि लास्ट नेम म्हणजे त्याचं आडनाव. आता इथे टाकायचं आपल्याला सरळ आयडी टाकल्यानंतर या विद्यार्थ्याला आपलं सिंगल जोडतोय आपण, बरोबर, आणि त्याला क्रिएट करणार आहोत. क्रिएट करताच बरोबर बघा सक्सेसफुली डन म्हणजे तो विद्यार्थी आपला सक्सेसफुली इथे पुन्हा आलेला आहे. विद्यार्थी आपण इथे पुन्हा जोडलेला आहे. म्हणजे आपले 43 विद्यार्थी जसेच्या तसे आपले झाले. सिंगल विद्यार्थी जोडायचा असेल, जर एखादा विद्यार्थ्याची चूक झाली असेल ती आपल्याला दुरुस्त करता येते. एखादा विद्यार्थी सुटला असेल तोही आपल्याला इथून काय करता येतोय? जोडता येतोय. त्याच्यानंतर या डिलीटच्या बटनाला क्लिक करून एखादा विद्यार्थी चुकीचा भरला गेला तर तो इथून आपण डिलीट सुद्धा करू शकणार आहात. पुढचा आहे तो FLN अनालिसिस. याला आपण क्लिक करूया. याला क्लिक केला असता 2023 ऑगस्टची माहिती न बघता आपण थोडं मागे जाऊया, माहिती बघूयात. काय तर अद्याप आपण कुठल्याही प्रकारची माहिती इथे अपलोड केलेली नाही, कुठल्याही प्रकारच्या नोंदी अपलोड केलेल्या नाहीत. त्यामुळे इथे आपल्याला काही दिसणं शक्य नसेल. सर्चला क्लिक केलं, मराठी वाचन मध्ये आणि मराठी लेखन मध्ये आपण अद्याप माहिती अपलोड न केल्यामुळे इथे आपल्याला काही दिसत नाहीये. बघा त्याचप्रमाणे विद्यार्थी संख्याही दिसत नाही, उपलब्ध नोंदी दिसत नाही, अनुपलब्ध नोंदी सुद्धा इथे दिसत नाहीये. त्याचबरोबर इंग्रजी वाचन, इंग्रजी लेखन, त्यानंतर असेल आपलं गणित, उर्दू वाचन आणि उर्दूचं लेखन, अशा या नोंदींमध्ये आपल्याला इथे कुठलाही आलेख आपल्याला दिसत नाहीये. त्या नोंदी आपण भरल्यानंतर या FLN अनालिसिस मध्ये ते दिसणार आहेत. आणि लॉग आउटला क्लिक केलं असता आपण इथून काय होणार आहोत? बाहेर पडणार आहोत. म्हणजे आपल्याला काम करायचंय FLN होम मध्ये. FLN होम मध्ये विद्यार्थी माहिती अपलोड करणे, शिक्षक माहिती अपलोड करणे, अपलोड स्टुडंट लिस्ट, इथून लिस्ट एक्सेल शीट डाउनलोड करणे, त्या डाउनलोड केलेल्या एक्सेल शीटला इथे माध्यमिकता देऊन चूज फाईल मध्ये तिला सिलेक्ट करून अपलोड करणे. त्यानंतर आपले विद्यार्थी असे आपले ऍड झालेले वर्ग दिसतील. शिक्षकांना जोडायचंय, शिक्षकांचं नाव, त्यांचा नंबर, पुन्हा नंबर टाकून पुन्हा त्यांना तपासा व पुढे जा. इथे केल्यानंतर आपण इथे शिक्षक जोडू शकणार. ट्रान्सफर टीचर म्हटलं तर एखाद्या शिक्षकांची जर बदली झाली तरच आपल्याला इथे काम करायचंय अथवा इथे आपल्याला हाताळायचं काम. ऍड आणि रिमूव्ह स्टुडंट, जे विद्यार्थी आपल्याकडे आहेत त्या विद्यार्थ्यांमधून जर एखादा विद्यार्थी आपला चुकीचा आला असेल, चुकीची माहिती भरल्या गेली असेल, त्याला आपण डिलीटही करू शकतोय आणि त्याची माहिती आपण या पेन्सिलला टच करून दुरुस्तही करू शकतो. आणि सिंगल स्टुडंट आपण इथून ऍडही करू शकतो. FLN अनालिसिसला जर आपण गेलो, आपण जर याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांची माहिती भरलेली असेल, नोंदी केलेल्या असतील तरच आपल्याला इथे दिसणार आहे. चालू माहिती 2023 ऑगस्ट आणि आपण इथे सर्च करणार आहोत. त्यानंतर आपल्याला ती माहिती दिसणार आहे. चला इथे सर्च केलं असता या ऑगस्ट महिन्यामध्ये कशा पद्धतीने माहिती भरलेली ती आपल्याला इथे दिसणार आहे. बघा मराठी वाचन मध्ये एकूण 13 विद्यार्थ्यांची माहिती भरलेली आपल्याला दिसणार. त्यानंतर दुसरं जे आपण भरलेलं असेल त्याच याच्यामध्ये आपल्याला ही माहिती दिसणार आहे. त्यानंतर गणितामध्ये सुद्धा 10 विद्यार्थ्यांची माहिती इथे आपल्याला दिसत आहे. भागाकारामध्ये, गुणाकारामध्ये, वजाबाकी आणि संख्या ज्ञानावर, या भाषा आणि गणित या दोनच ठिकाणी, मराठी वाचन आणि गणित या दोनच ठिकाणी ही माहिती भरली म्हणून तिथे आपल्याला अशा पद्धतीने हा तक्ता दिसत आहे. तुलना करायची म्हटलं तर या प्रत्येक विषयाला जर आपण क्लिक केलं तर आपल्या नजरेसमोर अशा पद्धतीने तुलना आलेली दिसणार आहे. ते आपल्याला खाली सुद्धा बघायला मिळणार. सर्व विद्यार्थी किती आहेत आणि किती विद्यार्थ्यांमधून ती तुलना आहे ते इथे दाखवलं जात आहे. अधिक माहिती बघा. अधिक माहिती जर आपल्याला बघायची असली, सर्व घेतलं तर सर्व वर्ष दिसतील. इथे आपण 2023 वर्षाला टॅबला आपण क्लिक करणार, ती गुलाबी रंगात होणार. आपण 22 ला क्लिक केलं, 22 गुलाबी झालेलं दिसतोय. पण आपण चालू वर्षाचं 2023 घेतोय, मराठी वाचन घेतोय आणि त्यानंतर आपण मराठी मीडियम निवडलेले आहे. सेमी इंग्लिश असेल, जो विषय असेल आपलं मीडियम ते घेणार आहोत. जी आपली इत्ता असेल त्या इत्तेला आपण इथे टच करणार आहोत. बघा इथे मी तर त्यानंतर आपल्याला निवडायचा तो महिना म्हणजे आपण आता जस्ट जो निवडणार आहोत तो आहे ऑगस्ट. म्हणून ऑगस्टला टच करताच काय झालंय, ऑगस्ट गुलाबी रंगात झालेला आहे. मराठी मीडियम घेतलेलं आहे आणि इत्ता
इथं थर्ड स्टँडर्ड किंवा फिफ्थ स्टँडर्डला इथे आपण टच केलेलं आहे आणि आलेख पहा या आलेख पहाला क्लिक केलं असता आपण काय करणार आहोत